कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्ह्यातील वीज समस्या लक्षात घेऊन घेतलेली भूमिका स्वागतार्ह आहे। या भूमिकेला आम्ही पाठिंबा देतो। महावितरणचे अधिकारी त्यांची दिशाभूल करत आहेत, त्यामुळे आम्ही खरी माहिती पालकमंत्री यांच्याकडे सुपूर्द करू अशी माहिती व्यापारी महासंघाचे कार्यवाह नितीन वाळके यांनी दिली। तसंच महावितरण कंपनी म्हणून काम करत आहे। अधिकाऱ्यांच्या भोंगळ आणि बेजबाबदार कारभारामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून जिल्ह्यातील सर्व ग्राहकांचं 1 महिन्याचं बिल माफ करावं अशी मागणी त्यांनी केली आहे। सावंतवाडी येथे वीज ग्राहक संघटना व व्यापारी महासंघ आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते। आधी वीज वाहिनी व विद्युत प्रणालीची देखभाल दुरुस्तीची कामे करण्याबाबत आणि जवळपास वेगवेगळी 32 कामं म्हणजे आज जो काही उघडं पडलंय MSCBचा कारभार, अनागोंदी कारभार जो उघडा पडलाय हा केवळ ह्या एकाच गोष्टीमुळे की यामध्ये नमूद केलेली 32 कामं जर त्यांनी एप्रिल एंड पर्यंत केली असती तर आज ही परिस्थिती नक्कीच आली नसती। त्या अनुषंगाने 2 एप्रिलला सध्याचे जे वनमोरे साहेब आहेत त्यांनी सुद्धा दोन्ही कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता यांना सुद्धा त्याचं पत्र दिलेलं होतं, त्याची पण कॉपी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे। हे दोन्ही कागदपत्र इथं दाखवण्याचं कारण हेच आहे की पहिलं सर्क्युलर नोव्हेंबर 2024ला प्रकाशगडच्या मुख्य कार्यालयाकडून आणि हाँगकाँग बिल्डिंग जी चर्चगेटला जे विश्वास फाटक साहेब आणि इतर संचालक ज्या ठिकाणी बसतात त्यांच्याकडूनही निर्देश दिलेले होते। हा सगळा जो काही 5 दिवसातला खेळखंडोबा आहे आणि जो काही बोजवारा उडालाय हे केवळ आणि केवळ दोन्ही कार्यकारी अभियंता, सर्व उपकार्यकारी अभियंता आणि त्यांचे काम चुकार मुजोर तिकडचे सेक्शन ऑफिसर म्हणजे त्याची आता एकत्रित यादी ज्यावेळी आम्ही तयार केली आहे तर जवळपास 50 ते 52 टोटल त्यांचे सेक्शन ऑफिसर आहेत। आणि कालचाच वेंगुर्ल्याचा एक मोठा इन्सिडंट की नागरिकांच्या रेट्यामुळे मुख्य अभियंता जे अनिल डोये म्हणून आहेत ज्यांनी चार्ज घेतलाय 1 महिन्यापूर्वीच, त्यांना स्वतः काल कणकवलीमध्ये यावं लागलं होतं, कुडाळमध्ये त्यांना यावं लागलेलं होतं आणि त्यांच्याशी प्रभारी अधीक्षक अभियंता वनमोरे साहेब यांनी चर्चा केल्यानंतर वेंगुर्ल्यातल्या 2 जबाबदार अधिकाऱ्यांचं, ज्यामध्ये एक उपकार्यकारी अभियंता वेंगुर्ला आणि दुसरं शहर अभियंता, या दोघांचंही निलंबन केलेलं आहे। पण या निलंबनच्या ऑर्डरमध्ये ज्या कॉपीज त्यांनी इथं पब्लिश केल्यात त्या कॉपीज सुद्धा इथं आमच्याकडे आहेत। जे एका बाजूला त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांचं निलंबन केलं, पण दुसऱ्या बाजूला त्यांनी त्यांची एक वाट किंवा एक दरवाजा मोकळा ठेवलाय। आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या माननीय पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो की समाज माध्यमातला आणि प्रसार माध्यमातून जो प्रकट झालेला जनतेचा आक्रोश लक्षात घेऊन त्यांनी आज तातडीने आपत्ती निवारणाची बैठक घेतली आणि त्याच्यातनं जी भूमिका मांडली त्या भूमिकेला आमचा जिल्हा महासंघाचा किंवा वीज ग्राहक संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा असेल। मात्र मी पुन्हा एकदा हे सांगतोय की हे महावितरणचे अधिकारी त्यांची दिशाभूल करत आहेत। आज या पत्रकार परिषदेचा सगळ्यात मोठा जर हेतू असेल तर काल जो वेंगुर्ल्याला उद्रेक झाला किंवा त्या दिवशी मालवणमध्ये या संदर्भातली बैठक झाली किंवा ठिकठिकाणवरनं येणाऱ्या बातम्या, जर जिल्ह्यातले 1 लाखभर 1.5 लाख म्हणजे 50% ग्राहक जर बाधित असतील आणि वीज वितरण कंपनी ही कंपनी पद्धतीने काम करत असेल आणि आयोगाने ग्राहकांना नुकसान भरपाई देण्याची त्याच्यामध्ये जर तरतूद असेल तर आमचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारकडे मागणं आहे की या जिल्ह्यातील सर्व बाधित ग्राहकांचं 1 महिन्याचं वीज बिल हे त्यांनी माफ केलं पाहिजे। कारण आज व्यापारी असू देत, उद्योजक असू देत, बचत गट असू देत, स्वयंरोजगारवाले असू देत, वीज ही त्यांची रॉ मटेरियल कच्चा माल झालेला आहे आणि त्याच्याशिवाय पानही हलू शकत नाही। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा मे महिना आणि त्यातही शेवटचे 15 दिवस
हे आमचे सगळ्यांचे सराईचे किंवा बेगमीचे दिवस असतात आणि या दिवसामध्ये व्यापारी असू देत, व्यावसायिक असू देत, हातावरती पोट असणारे असू देत, रस्त्यावरती बसून आंबे भाजी फळं विकणाऱ्या महिला असू देत किंवा मासे विकणाऱ्या महिला असू देत, या सगळ्यांचं पुढच्या 3 महिन्याचं जे काही साठवणुकीचं बेगमीचं उत्पन्न असतं ते बेगमीचं उत्पन्न या बेजबाबदार कारभारामुळे महावितरणच्या हे अडचणीत आलेलं आहे. उद्याची 28-27 ऑगस्टला गणेश चतुर्थीचा सण डोळ्यावरती आहे. अजूनही पावसाळा सुरू झालेला नाही. पुढच्या 3 महिन्यामध्ये या सिंधुदुर्गाचे काय हाल असतील विजेच्या अभावी हे आम्ही सांगू शकत नाही किंवा वर्णन करू शकत नाही. त्यामुळे सरकारने किमान आम्हाला या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 1 महिन्याचं वीज बिल माफ करावं ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रमुख मागणी आम्ही दोन्ही संघटनांच्या वतीने ठेवत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.